ऑनेस्ट काम ते महत्त्वाचं आहे. मला खात्री आहे, की भारतीय जनता पार्टी त्यांचे आशीर्वाद आणि आणि आमचे सगळे उमेदवार, आम्ही सगळं एकदम चांगल्या पद्धतीने काम करणार. अ, आम्ही सर्वांचे पोट भरले आहे. आम्हाला फक्त सावंतवाडीचे लोकांची सेवा करायची आहे आणि अ, जेव्हा की भगवान म्हणतात, तुमचं मन साफ असणार, तुमचे काम साफ असणार, बाकी सगळं लक्ष्मी सावंतवाडीमध्ये येणार. अ, हे जे सावंतवाडी संस्थान अ, बांधून गेलं होतं, ते आमचे पूर्वजांनी केलं आहे. त्याच्या सगळं क्रेडिट आमचे खेम सावंत थर्ड, बापूसाहेब महाराज, रघुनाथ महाराज, जानकी देवी, पार्वती देवी, राजमाता सत्वशीला देवी भोसले, राजा आणि राणी यांना जात आहे. आणि त्यांनी हे मोती तलाव बांधून घेतलं होतं. हे मोती तलाव सावंतवाडीची शान आहे आणि ते आम्ही जेव्हा नगरपालिकाच्या ऑफिसमध्ये लोकांच्या आशीर्वादाने बसणार, सावंतवाडीची हे शान अजून मोठी होणार, सुंदरता अजून वाढणार, ते आमचे शब्द आहेत.